चालू. ठीक आहे, आता आपलं जर इंट्राडेवर काम करायचं सपोज दॅट, पहिले तर काय करायचं आहे, आपल्या वेबसाईटला यायचं cityacademy.co.in. आलेले cityacademy.co.in वर यायचं आहे. ओके, लॉग इन बटनवर क्लिक करायचं. इथं वरच्या साईडला लॉग इन बटन असेल. तुमच्याकडे मोबाईल आहे सर्वांनी लागल्यास सोबत सोबत कराय, ब्राउझर ओपन करा. तुमचं कोणतंही ब्राउझर जे असेल ते ओपन करायचं आहे, ब्राउझर ओपन करायचं आहे. cityacademy.co.in ब्राउझर ओपन केलेलं आहे. तेव्हा असं ओपन होईल. वरच्या बाजूला लॉग इन करून बटन दिसत असेल बघा. लॉग इन बटनवर क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनवर मी क्लिक केलेलं आहे. केलंय का? ओके, एक आय डी आणि एक पासवर्ड विचारेल. तुमच्या मोबाईलला बघा, सकाळी सकाळी एक मेसेज आलेला आहे सर्वांना. युजर आय डी तुमचा मोबाईल नंबरच आहे. जो तुम्ही मोबाईल नंबर आता दिला असेल तोच आय डी तुमचा राहील. तुमचा गुगल क्रोम आहे का? गुगल क्रोमला जायचं आणि आपली वेबसाईट टाकायची www.cityacademy.co.in. आपल्याला कोणतंच इन्स्टॉलेशन करायची गरज नाही आहे. आणि सकाळी सकाळी तुम्हाला एक टेक्स्ट मेसेज आला असेल बघा. ओके, त्याच्यात आय डी आणि पासवर्ड आलेला आहे. ठीक आहे, तो आय डी इथे टाकायचा आहे. तुमचा मोबाईल नंबर राहील तो. ओके, आणि जो पासवर्ड आला असेल तो कॉपी करून तिथे टाका. तो कॉम्प्लेक्स आहे. तुम्हाला जो सिस्टम जनरेटेड असेल तो लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर तुमच्या समोर एक युजर प्रोफाईल ओपन होईल. हे नाही ओपन होणार, तुम्हाला एक युजर प्रोफाईल ओपन होईल तुमच्या समोर. एखादं तुमचं नाव वगैरे टाकायला लागेल. काल एडिट बटनवर क्लिक करा. नेट चालत नाही. ठीक आहे, काय हरकत नाही. मी स्टेप सांगून देतो, तुम्ही घरी जाऊन पण ते करू शकतो. बरोबर आहे, मी पहिले कन्सेप्ट सांगून देतो. ठीक आहे, हां, काय करायचं. युजर प्रोफाईल ओपन होईल तुमच्या समोर. त्याच्यात त्याचा टाइमपास करू जाऊ द्या तुम्ही. ओके, ज्याचं होत असेल त्यांनी करा. ओके, युजर प्रोफाईल ओपन होईल. तुमचं नाव, मोबाईल नंबर ऑलरेडी असेल तिथं, सरनेम वगैरे सगळं टाकून द्या. ओके, ईमेल आय डी असेल तर ईमेल आय डी अपडेट करा. तुमचा फोटो अपडेट करा. ओके, आणि अपडेटवर क्लिक करून द्या. एकदा ते केलं का परत परत तो मेसेज येणार नाही. आणि जो काय पासवर्ड असेल तिथं सिस्टम जनरेटेड, जर तुम्हाला तो लक्षात ठेवता येत असेल ठीक आहे. तुम्हाला वाटलं की तुमचा चॉईसचा पाहिजे तर तो तुम्ही इरेज करून तुम्हाला पाहिजे तो टाकून द्या. आणि तो तुमचा जो असेल तो लक्षात ठेवा, म्हणजे तुम्ही पुढे त्याच्यात लॉग इन करू शकता. ठीक आहे, ओके. जसं मी आता सपोज इथं लॉग इन केलं, अशा पद्धतीने माझ्यासमोर एक विंडो ओपन झालेली आहे. ठीक आहे, मी इथं पण तुम्हाला लॉग इन करून दाखवतो. हां, मोबाईलमध्ये पण मी करून दाखवतो. ठीक आहे, असं ओपन झाल्यावर तुम्हाला तुमची युजर प्रोफाईल आलेली असेल ती प्रोफाईल अपडेट करा. एक वेळेस नाव वगैरे सगळं टाकून द्या की आता ब्रेक जेव्हा देईल ना तेव्हा खाता खाता वरती जेव्हा तुम्ही द्याल सगळ्यांनी लॉग इन करून तुमची स्वतःची प्रोफाईल वगैरे अपडेट करून सगळ्या गोष्टी करून टाकायच्या. ठीक आहे, एकदा काय झालं की ट्रेड इंटरनेट ट्रेड फायंडर करून तुमचा मोबाईलमध्ये जेव्हा तुम्ही वापरत असाल इथं तीन लाईन दोन्ही बाजू दिसतात बघा. एकदम वरती लेफ्ट साईडला तीन लाईन. पहिले अपडेट करू नका प्रोफाईल, करा करा. हा, डायरेक्ट प्रोफाईल नंतर अपडेट करायला लागल्यास तर तीन लाईनवर क्लिक करून घ्या. तीन लाईन वर क्लिक केलं, पहिल्या जागेवर टी अप इंट्राडे करून लिहून देत फर्स्ट. ओके, ते टूल आहे आपलं इंट्राडेचं. जर तुम्हाला एका दिवसासाठी मार्केट कुठं जाणार आहे, ओके, एका दिवसासाठी मार्केट कुठं जाणार आहे हे जर तुम्हाला शोधायचं असेल तर तुम्हाला इंट्राडेचा टूल वापरायचं आहे. इंट्राडे ट्रेड फाइंडर वापरायचं आहे. आणि जर तुम्हाला सपोज दॅट असं पाहिजे की आपलं पोझिशनल जी सिस्टम आहे की दोन दिवस चार दिवस आठ दिवस कुठं जाणार ते शोधायचं असेल तर टी अप पोझिशनल दोन नंबरचं टूल वापरायचं. समजाय? ओके, टी अप इंट्राडे वर क्लिक करा. टी अप इंट्राडे आणि टी अप पोझिशनल, जमतंय का? इंट्राडे साठी इंट्राडे, पोझिशनल साठी पोझिशनल. बरोबर आहे. ओके, इंट्राडे वर मी क्लिक केलेलं आहे. आता झालंय का? ओके, आता मी प्रोसिजर फटाफट सांगतो. इकॉनॉमी मध्ये कोणतं चार्ट वापरायचं माहिती का? इकॉनॉमी मध्ये कोणते कोणते कॅन्डल वापरायचे माहितीत का? इकॉनॉमी मध्ये आपल्याला कामाचा कॅन्डल कसे शोधायचे, ग्रीन असेल तर प्लेन असेल पाहिजे, ग्रीन किंवा रेड प्लेन. ओके, अप ट्रेंड साठी ग्रीन कॅन्डल, डाऊन ट्रेंड साठी रेड कॅन्डल. बरोबर आहे. ओके, मी इथं आलेलो सपोज आता सपोज कोणती तरी अशी एकाची कोणती तरी स्क्रिप्ट तुम्हाला पाहिजे ती एक घेऊया, किंवा मी पहिले कोणती तरी घेतो मग तुम्ही जे एक्झाम्पल घ्यायचे ते घेऊया. जसं काल रिलायन्स आपण सांगितलं ते आपण यूज करताय. कोणता नेट चालत नसेल ना मग ते होईल. नेटचा इशू काय म्हणताय?
ओपन झालं का? मग मी आता पहिले डेमॉन्स्ट्रेशन करून देतो, तुम्ही लंच ब्रेकला जाणार ना तिथं करून बघा, परत इथं या, परत एक वेळेस रिपीट करू आपण त्याला, त्याला काही इश्यू नाही. पण हे डेमॉन्स्ट्रेशन आता कन्सेप्ट समजून घ्या पहिले. एक काम करा, मोबाईल बाजूला ठेवून द्या, कन्सेप्ट समजून घ्या. ठीक आहे, कन्सेप्ट समजून घ्या. ओके, लॉग इन केलेलं आहे, आय डी पासून लॉग इन केलं, प्रोफाईल वगैरे अपडेट झाली, इथं आलेलं आहे इंट्राडे साठी, टी एफ इंट्राडे. बघा लक्षात घ्या, लक्ष द्यायचं आहे मोबाईल, नंतर विचारून द्याल, परत मग विचारणार परत ती गोष्ट वगैरे. टी एफ इंट्राडेवर क्लिक केलं, वरती हेडिंगवर इंट्राडे ट्रेड फंड लिहून येते. म्हणजे काय की आज इंट्राडे एका दिवसासाठीच्या ट्रेड शोधण्यासाठी हे सिस्टम वापरायची. क्लिअर आहे? ओके, आता आपण जेवढं पण काही करू शकतो, वरती वेगवेगळ्या नावाचे चीज बघा, एचडीएफसी, निफ्टी, डिसेंबर, रिलायन्स वगैरे दिसत असेल ना, ते काय की जेवढे कॅल्क्युलेशन मी रोज करतोय ना, ते कॅल्क्युलेशन मी सेव्ह करून ठेवलेले आहे. जसं इथं वरती कसं ब्राउझरला टॅब तयार होतो, वरती वेगवेगळे टॅब तयार होतो बघा, तसं आपल्या पण सिस्टमला टॅब तयार होतात. तुम्ही जेवढं कॅल्क्युलेशन म्हणजे ऍट अ टाइम तुम्ही 10-15 स्क्रिप्टचं पण कॅल्क्युलेशन करू शकतो. ठीक आहे, वेगवेगळे ऍड करायचं, आणि नवीन ऍड करायला काय इथं प्लस साईन दिलेलं आहे बघा, या प्लसवर फक्त क्लिक करा तर नवीन टॅब येऊन लागेल. ठीक आहे, सपोज एक्झाम्पल आता उद्यासाठी आपण एखादी स्क्रिप्ट घेऊया. ओके, आता हे जे वापरायचं कसं आहे, जसं तुम्हाला मी बाकी नोट्स दाखवले ना, तर याचं टेन्शन घेऊ नका. हे कसं वापरायचं आहे तर ट्रेड फाइंडर इंट्राडे सेपरेट नोट्स आहे डायरेक्ट विथ स्क्रीनशॉट, की कधी कुठं क्लिक करायचं, काय राहील त्याचं मिनिंग काय, ते पूर्ण एक्सप्लेन केलेलं आहे. बरोबर आहे, त्यामध्ये ते पार्ट करत बसू नका, कन्सेप्ट लक्षात घ्या. ओके, हे पूर्ण पीडीएफ मी तुम्हाला शेअर करणार आहे, ते लिहिण्यात टाइमपास करायचा नाही. कधी कोणती स्टेप कुठं जायचं, कोणत्या फ्युचर स्टेप काय कसं सगळं तुम्हाला भेटेल. ठीक आहे, त्यामुळे त्याच्या टेन्शन घेऊन आता मी जो कन्सेप्ट सांगेल त्याच्यावर लक्ष द्या. ठीक आहे, हे पूर्ण डिटेल नोट्स तिथे तुम्हाला भेटणार आहे. आता सपोज मी एक एनएससी घेतला, तर पुढचं काय येईल, तुम्हाला विचारेल की बाबा एनएससी मध्ये तुला कोणत्या कंपनीत काम करायचं, फ्युचरमध्ये करायचं, इक्विटी कॅश मध्ये करायचं, ऑप्शन काय करायचं, म्हणजे ते इन्स्ट्रुमेंट सिलेक्ट करायचं. जसं मला सध्या रिलायन्स मध्ये काम करायचं, तर रिलायन्स म्हणजे 1-2-4 क्वांटिटी मला घ्यायचे, म्हणजे मला इक्विटी मध्ये काम करायचं. सांगतो आता काय माहित नाही, म्हणजे ऐका ना, म्हणजे माहिती पडेल ना. आता माहित नाही म्हणून तर आपण इथे बसलेलो, त्यामुळे तो प्रॉब्लेम नाही आहे. रिलायन्स हे 1-2-4-5-10 क्वांटिटी जर आपण काम करायचं असेल, म्हणजे रिलायन्सच्या इक्विटी मध्ये काम करायचं. जर रिलायन्सच्या फ्युचर मध्ये काम करायचं, म्हणजे लॉट 500 लॉट असतो तो, सपोज एक्सपायरी जी आहे, की ऑप्शन मध्ये काम करायचं असेल, म्हणजे मी कोणता ऑप्शन घेईल, फ्युचर स्टॉक किंवा फ्युचर ऑफ ऑप्शन स्टॉक. स्टॉक म्हणजे काय, एस टी के बघा. हे बघा, एफ यू टी म्हणजे फ्युचर, एस टी के म्हणजे स्टॉक, आय डी एक्स म्हणजे इंडेक्स, सी यू आर म्हणजे करन्सी. एफ यू टी म्हणजे फ्युचर आणि ओ पी टी म्हणजे ऑप्शन. ठीक आहे, ओके. तीन सेक्टर आहे, एक तर करन्सी राहील, एक तर इंडेक्स राहील, एक तर स्टॉक राहील. कंपन्या म्हणजे स्टॉक, इंडेक्स म्हणजे निफ्टी बँक निफ्टी, आणि यूएसडी आयएनआर वगैरे असेल म्हणजे करन्सी राहील. या पद्धतीने राहतं. ठीक आहे, आणि हे डिटेल मी याच्यात दिलेलं आहे, एक एक शब्दाची मिनिंग मी तुम्हाला ऑलरेडी ज्या नोट्स दाखवले आहेत. ओके, याच्यात जर तुम्ही खाली जाल बघा, कधी कोणतं सिलेक्ट करायचं बघा, निफ्टीसाठी काय घ्यायचं, याच्यासाठी काय टीसीएस, रिलायन्ससाठी इक्विटी कशी घ्यायची, फ्युचर करन्सी काय राहणार, याचे विविध एक्झाम्पल इथं दिलेलं आहे, लिहिलेलं आहे. म्हणजे तुम्ही हे रीड करा तर तुम्हाला कळून जायला लागत. ठीक आहे, सपोज आता मी याच्यात आलो इक्विटीमध्ये. जसं तुम्ही रिलायन्सचा ट्रेड ऑलरेडी चार्ट सगळ्यांकडे आहे ओपन ना, चार्ट ओपन आहे, ॲटलिस्ट रिलायन्सचा चार्ट ओपन करा, तेवढं तरी करा, सगळ्यांचे चार्ट ओपन होते. ठीक आहे, मी रिलायन्स जस्ट टाईप करतो, जे चार्ट ॲप्लिकेशन आपण वापरतो ते ओपन करा. ओके, मी जस्ट सिम्बॉलमध्ये रिलायन्स टाईप केलं. ओके, आणि रिलायन्स टाईप केलं तर सिम्बॉल सिलेक्ट होऊन गेलं. आता कोणाला वाटतं मला रिलायन्स नाही करायचं आहे, टीसीएस करायचं आहे, ऍक्सिस बँक करायचं, बँक ऑफ बडोदा करायचं, एस बी आय करायचं, जे काही करायचं असेल फक्त नाव बदलायचं, बाकी काय बदलायचं. क्लिअर आहे काहीपर्यंत? ठीक आहे, रिलायन्स झालेलं आहे. आता याला मला काहीतरी स्टोअर करायचं, रिलायन्स सपोज दॅट मी करतोय रील, सपोज दॅट मला 28 डिसेंबरसाठी मी ट्रेड कॅल्क्युलेट करतो रिलायन्स, मला पाहिजे ते नाव मी टाकून दिलं, काही टाकू शकतो इथे मी, तुमचं नाव टाकलं तरी चालेल, तुमची चॉईस. ठीक आहे, आणि पुढची गोष्ट काय करायची आहे, की जर मला उद्याचा ट्रेड फाइंड आउट करायचा, उद्याचा म्हणजे कधीचा, मंडेचा, उद्याचा, तर मी एंड डेट म्हणून काय घ्यायचं बघा, आता कन्सेप्ट लक्षात घ्या, हा सगळ्यात महत्त्वाचा एंड डेटचा कन्सेप्ट सगळ्यात महत्त्वाचा आहे, की मला जर इंट्राडे साठी 15 तारखेचा ट्रेड फाइंड आउट करायचा असेल, तर मी एंड डेट म्हणून 14 तारीख टाकणार आहे, म्हणजे एक दिवस अगोदर आजची डेट टाकणार, उद्याचा ट्रेड भेटेल. जर 25 ट्रेड फाइंड आउट करायचा असेल तर 24 टाकायची, 30 फाइंड आउट करायचा असेल तर 29 टाकायची, एक तर फाइंड आउट करायचा असेल तर
जे काय असेल लास्ट वर्किंग डेज नाही तसं झिरो करून शोधायचं बरोबर ठीक आहे ना म्हणजे लास्ट वर्किंग डेज टाकायचं आपलं ठीक आहे पाच स्टारच्या फाईनल रुकीज असेल तर क्लिअर आहे सोपं आहे एक मार्च तर काय टाकणार जो काही मागचा वर्किंग डेज आहे सिंपल काय बोलतोय उद्याचा ट्रेड फाइंड आउट करायचा असेल तर आजची डेट टाकायची आहे आजचा ट्रेड फाइंड आउट करायचा तर कालची डेट टाकायची आहे मग ते काही असू दे मध्ये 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 चार पाच दिवस सुट्ट्या असतील तर काय तुम्ही आजची डेट टाका टूल सिस्टम बघून घ्या जसं आता तीन दिवस काही प्रॉब्लेम चालतो जसं आपण आता संडे ना आज संडे ना आजचं टाकलं तर दोन तीन दिवसापासून मार्केट बंद आहे फ्रायडेला सुट्टी होती काल सुट्टी होती आज पण सुट्टी काही प्रॉब्लेम नाही सपोज जर उद्याची ट्रेड डेट मला ट्रेड फाइंड आउट करायचं 28 मी 27 आजची डेट टाकून देतो ठीक आहे काही कन्फ्युजन नाही कोणी बोलेल सर नाही पण मी सॅटर्डेलाच बसलो असेल तर काही प्रॉब्लेम तुम्ही जेव्हा बसले तुम्ही टाका डेटा तिथूनच येणार आहे मार्केट तर फ्रायडे थर्सडेला चालू आहे ना त्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम ठीक आहे जमेल एवढं म्हणजे नेक्स्ट वर्किंग डेजचा जर मला ट्रेड कॅल्क्युलेट करायचा असेल तर प्रिव्हियस वर्किंग डेज पासून डेटा आपल्याला घ्यायचा आहे त्यासाठी तुम्ही डेटा टाकून द्या डेट सिलेक्ट करून घ्या बाकी काय करायचं जमेल का आता एंड डेट मध्ये काही कन्फ्युजन इंट्राडे साठी बस जस्ट गेट डेटावर बटन क्लिक करायचं गेट डेटावर क्लिक केलेलं आहे जसं डेटावर क्लिक करणार तर सगळं आज बसलोय तर आजपासून मागे जेव्हा पण मार्केट लास्ट वर्किंग डेज होता तिथून डेटा येऊ लागेल मग माझे दोन चार दिवस सुट्ट्या असतील तर जेव्हा सुरू होतात त्या दिवसाचा डेटा येईल आलेला डेटा आलाय जो वर्किंग डेज असेल मी मोबाईलला पण लॉग इन केलं असेल ऍट अ टाइम एका जागेवर असं झालं बरं आता आपलं केलेलं वाया गेलं का आपण काहीतरी नावाने सेव्ह केलंय ना ते नाव बघा वरती ऍड झालेलं असेल तर जसं त्याच्यावर क्लिक करा तुम्ही केलेलं सगळं तुम्हाला तसं राहील परत ती गोष्ट करत बसायची गरज ते स्टोर होत राहत परत करा ऍक्च्युली जे तुम्ही रिन्युअलची कॉस्टिंग देणार त्यासाठी मला सर्व्हरचे वगैरे सगळं खर्च करायचा ती खर्च आहे त्याच्यात त्यात मला खूप मोठी कमाई नाही देत ठीक आहे आता रीड काय करायचं याला हॅलो ब्रेक नाही दिला अजून 15 मिनिट ब्रेक दिला ओके क्लिअर आहे सर्वांना इथपर्यंत क्लिअर सर्वांना ठीक आहे आता 24 पर्यंत म्हणजे जो काही लास्ट वर्किंग तो डेटा येऊन गेलेला आहे हे डेटा आलाच ओके आता सगळ्यात त्याच्या खाली स्विंग इक्वल टू बघा पुढे स्विंग इक्वल टू लो आले का लो लो आलेला आहे स्विंग इक्वल टू तिथं दोन व्हॅल्यू येतील स्विंग इक्वल टू एक तर लो येईल एक तर हाय येईल याच्या व्यतिरिक्त काही येणार नाही स्विंग इक्वल टू एक तर लो येणार आहे एक तर आता लो आलेला आहे त्याचं एक्झाम्पल बघून घेऊ पहिले मी जस्ट बघा काय करायचं आहे लक्षात घ्या प्रोसिजर काय की आता जर मी कॅल्क्युलेटरवर क्लिक जर केलं ना तर मला एक बाय पॉइंट सेल पॉइंट लेवल भेटेल एक फेज भेटेल हे फेज कॅल्क्युलेशन ना एक फेज भेटेल कुठला जेव्हा मार्केट लोला होता कितीला लो 1800 जेव्हा मार्केट 1855 होता तेव्हा मार्केटमध्ये अप ट्रेंड डाऊन ट्रेंड काय कुठं मार्केट वरती खाली गेलं ते तो तुम्हाला सांगेल म्हणजे आता जर आपण कॅल्क्युलेशन बटनवर क्लिक केलं तर मार्केटचा जो अप ट्रेंड लो पासून मार्केट जो वरती आलेला लो पासून थर्सडे मार्केट कुठे थांबलाय 1900 म्हणजे मार्केट वरती आलेलं आहे ना म्हणजे मार्केट अप ट्रेंड मध्ये म्हणजे मार्केट जेव्हा स्विंग इक्वल टू लो जर असेल तर मार्केट वरती ऑलरेडी आलेलं आहे येतोय मार्केट म्हणजे अप ट्रेंड मध्ये लो पासून सुरुवात झालेली आहे तर इकॉनॉमी मध्ये चार्ट कोणता वापराल तुम्ही कोणती कॅन्डल कामाची राहील आपल्याला जर अप ट्रेंड मध्ये असेल कोणती कॅन्डल वापरायची ग्रीन कॅन्डल कोणती ग्रीन ओपन इक्वल टू लो ग्रीन कॅन्डल म्हणजे ओपन इक्वल टू खालच्या बाजूला प्लेन होईल म्हणजे आता जर इथं स्विंग इक्वल टू लो आला तर चार्ट वर तुम्ही जेव्हा आता बघाल तर काय बघणार मी जेव्हा बोललो की डिसायसिव्ह कॅन्डल द्या मला तर कोणती राहील ती ग्रीन ओपन इक्वल टू लो वाली एका बाजूला प्लेन म्हणजे ग्रीन कॅन्डल प्लेन कॅन्डल आपल्याला वापरायची बाकी आता रेड कॅन्डल पण कामच नाही आपल्याला सोपं आहे आता म्हणजे लो आलेला आहे म्हणजे ग्रीन कॅन्डल प्लेन पाहिजे बस तीच कॅन्डल आपल्या सिस्टमला वापरायची आहे अजून कोणतीच कॅन्डल वापरायची क्लिअर आहे का सर्वांना काही कन्फ्युजन नाही याच्यात आता ओके ठीक आहे जस्ट मी आता कॅल्क्युलेटरवर क्लिक करतोय
आता हे झाला जे कॅल्क्युलेशन येईल ते बघा दहा नंबर टेंथ व्हॅल्यू आणि लो व्हॅल्यू दोन्ही सेम झालेत का टेंथ आणि दहा व्हॅल्यू टेंथ व्हॅल्यू ही टेंथ व्हॅल्यू ही बघा या दोन्ही व्हॅल्यू बघा दोन्ही इक्वल झालेला आहे ज्या लो होतं तेच व्हॅल्यू तिथे रिप्लेस झाली आता बरोबर आहे म्हणजे जेव्हा पण टेंथ आणि स्विंग दोन्ही पण सेम राहणार आहे तेव्हा जे काही कॅल्क्युलेशन तुमच्या समोर राहील त्या कॅल्क्युलेशनला आपण एक नाव देतो त्याचं नाव बोलतो इनिशियल फेज पहिला फेज मार्केटचा अपट्रेंड सुरू जेव्हा झाला होता तेव्हा सगळ्यात पहिले ज्यांनी बाईंग केली असेल ती प्राइस जी काय असेल तो पहिला फेज म्हणजे इनिशियल फेज मार्केटचा क्लिअर आहे का हे झाला मार्केट जेव्हा डाऊन एकदम लोला होता तिथून जो वरती आला तिथला पॉइंट आहे पण मला इंटरेस्ट काय की थर्सडेला ऑलरेडी मार्केट कुठेतरी आलेलं आहे वरती तर माझा इंटरेस्ट काय की थर्सडे नंतर मार्केट कुठं जाईल बरोबर आहे उद्या मार्केट कुठं जाणार आहे हे इनिशियली तर भेटलेलं आहे आता या इनिशियल फेजपासून आपल्याला काय पाहिजे करंट काय मार्केट इनिशियल फेज तर आला आहे इनिशियल फेज कसा ओळखणार की दहा नंबर टेंथ आणि स्विंग दोन्ही जर सेम असेल तर त्याला इनिशियल कॅल्क्युलेशन समजायचं इनिशियल फेज समजायचं बरोबर आहे आता इनिशियल पासून मला काय पाहिजे फायनल किंवा करंट आता मार्केटमध्ये काय होणार आहे करंट फेज मला शोधायचा आहे बरोबर आहे का आता करंट फेज शोधण्याची प्रोसिजर मी तुम्हाला सांगतोय इथपर्यंत येऊन जाणार इथपर्यंत काहीच डोकं लावायचं मी सिलेक्ट करायचं बेट करायचं कॅल्क्युलेट करायचं दोन्ही व्हॅल्यू सेम हाय किंवा लो स्विंग इक्वल टू हाय येईल किंवा स्विंग इक्वल टू लो येईल लो आला असेल तर आता फायनल फेज कसा शोधायचा ती प्रोसिजर मी तुम्हाला सांगेन लो आला असेल तर कोणती कॅन्डल शोधणार ग्रीन कॅन्डल हिकनाशी चार्ट चार्ट कोणता वापरणार हिकनाशी आता लक्षात घ्या आता लिहा इंट्राडे ट्रेड फाइंडर साठी इंटरनेट ट्रेड फाइंडर साठी हिकनाशी चार्ट आपल्याला वापरायचा आहे चार्ट टाइप हिकनाशी झाला चार्ट टाइप इक्वल टू हिकनाशी क्लिअर आहे का हा स्पेलिंग माहिती पडेल तुमच्याकडे याच्यात लिहिलेलं आहे हा इंट्राडे साठी चार्ट टाइप हिकनाशी क्लिअर आहे एच ई आय के आय एन ओके हिकनाशी झालं इंट्राडे साठी चार्ट टाइप इक्वल टू हिकनाशी पहिला बरोबर सेकंड टाइम फ्रेम इक्वल टू 15 मिनिट्स 15 मिनिट म्हणजे घरी जाऊन काहीच कन्फ्युजन तुम्हाला नको की कोणतं चार्ट लावून कोणतं टाइम फ्रेम लावून 15 मिनिट ठीक आहे ओके इंट्राडे साठी हे लिहिलं आपण इंट्राडे मध्ये इंट्राडे वरती एक लिहा एनएससी बीएससी साठी लिहा एनएससी बीएससी करन्सी फॉर एनएससी बीएससी इन करन्सी टाइम फ्रेम ठीक आहे ना टाइम फ्रेम कशासाठी एनएससी इन बीएससी साठी 15 मिनिट वापरायचं आहे आणि फॉर कमोडिटी एमसीएक्स फॉर एमसीएक्स टाइम फ्रेम इक्वल टू 30 मिनिट्स चार टाइप एकच आहे चार टाइप मध्ये काही कन्फ्युजन आता 30 मिनिट्स का वापरतो आपण कारण मार्केट 9 वाजेपासून रात्री 11:30 पर्यंत चालतं तर टाइम फ्रेम एमसीएक्स साठी कम्युनिटी मार्केट साठी कम्युनिटी मार्केटचे कोणतीही स्क्रिप्ट असेल मध्ये क्रूड नॅचरल गॅस सिल्वर गोल्ड कॉपर काही असू द्या एमसीएक्स मध्ये जर तुम्ही काम करत असाल तर तुम्ही चार्ट टाइप कोणता वापरणार आहे हिकनाशी टाइम फ्रेम कोणती वापरणार आहे 30 मिनिट एनएससी बीएससी मध्ये काम करत असाल तर चार्ट टाइप इंट्राडे साठी हिकनाशी आणि टाइम फ्रेम 15 मिनिट ठीक आहे आता काही कन्फ्युजन नाही ओके आता आपण 15 मिनिटाचा चार्ट आता रिलायन्स कुठे आहे एनएससी बीएससी कुठे आहे आहे बरोबर आहे म्हणजे चार्ट टाइप कोणता लावणार हिकनाशी टाइम फ्रेम कोणती लावणार 15 मिनिट ठीक आहे आता सगळ्यात लेटेस्ट डिसाइसिव्ह कॅन्डल शोधायची आहे मार्केट लो पासून सुरू झालं का हाय पासून सुरू झालं आपलं टूल लो म्हणजे आपल्याला कोणती कॅन्डल शोधायची आहे ग्रीन कॅन्डल ओपन इक्वल टू लो राहील अशी बरोबर आहे आता मार्केटचा आपल्याला करंट फेज शोधायचं ना म्हणजे आता सध्या मार्केट कुठं पोहोचलेलं आहे आणि ती करंट फेज मध्ये फक्त क्लोजिंग महत्वाची नाही माझ्यासाठी महत्वाचं काय की एक्झॅक्टली डिसाइसिव्ह कॅन्डल कोणती आहे म्हणजे मार्केट कुठे थांबले हो आता गुरुवारी 3:30 वाजता आता 3:30 वाजेपर्यंत जायचं तुम्हाला आता आणि इथून मागे मागे जायचंय आणि डिसाइसिव्ह ग्रीन कॅन्डल शोधायची याच्यात दोन कंडिशन आपल्या काय एक तर डोजी नको आणि दुसरी काय इनसाइडर नको डोजी पण नको आणि इनसाइडर पण नको या दोन कंडिशन आपल्याला इथे अप्लाय करायच्या आहेत
आणि मागे मागे जाऊन अशी ग्रीन कैंडल शोधा कि जी डोजी पण नाहीये इनसाइडर पण नाहीये जिचा ओपन इक्वल टू लो ती कैंडल शोधून द्यायची फक्त 3:30 पासून मागे मागे जायचं आता बघा 24 तारीख 24 डिसेंबर ला 15:15 जी कैंडल पकड़ा थोड़े सर आए का कंफ्यूजन है ओके ओके ठीक है त्यांचा पण नाही येत का कोणाला येते मग कोण कुठेतरी मॅनेज करा तुम्हाला दोघांना येते का म्हणजे अंडरस्टँडिंग होऊन जाईल ठीक आहे आता बघा 24 तारीख 15 सगळ्यात शेवटची कॅन्डल किती वाजता आहे 3:15 to 3:30 बरोबर आहे ती डिसाइसिव्ह आहे का ती बघून घेऊ पहिले ही आहे का ती बघून घेऊ ओके चल ठीक आहे बघूयात तिचा ओपन इक्वल टू लो आहे का ओपन इक्वल टू लो आहे का आहे प्लेन कॅन्डल आहे बरोबर आहे पण ती डिसाइसिव्ह आहे का ते पहिले बघा लागेल म्हणजे काय ती तो ग्रीन तर आहे ओपन इक्वल टू लो आहे पण ती इनसाइडर नको मग आता हा इनसाइडर म्हणजे काय मागच्या कॅन्डलचा हाय किंवा लोच्या मध्ये नको मागच्या कॅन्डलच्या हायच्या किंवा लोच्या मध्ये नको आता इथं जर मी मागे गेलो 3:00 कॅन्डल असेल तिचा हाय ब्रेक केलेला आहे पण ती 3:00 मागच्या कॅन्डलचे इनसाइडर बघा इनसाइडर कॅन्डल म्हणजे काय सपोज 2 मिनिटांसाठी विचार करा ही जी एक कॅन्डल पकडा तुम्ही 2:45 कॅन्डल पकडली का 2:45 कॅन्डल पकडली ओके आता हिचा हाय अँड लो तिच्या नेक्स्ट कॅन्डल ब्रेक केलाय का 2:00 कॅन्डलला 2:45 कॅन्डल आहे तिचा हाय अँड लो नेक्स्ट जी कॅन्डल आहे 3:00 तिने ब्रेक केलाय का म्हणजे ती कॅन्डल बनली का मग आपल्यासाठी नाही ती कॅन्डल बनलेलीच नाही आहे मग 3:00 कॅन्डल आपल्यासाठी नाही तिच्याशी कंपॅरिझन करायचं नाही म्हणजे जी सगळ्यात मोठी कॅन्डल असते ना तिच्याशी कंपॅरिझन करायचं आपल्याला म्हणजे जर 3:15 कॅन्डल पण तुम्ही कंपेअर कराल तर ती शेवटून दुसरी कॅन्डलशी कंपेअर करायचा कारण की ती ऑलरेडी कोणाच्या तरी मध्ये आहे जी ऑलरेडी मध्ये आहे तिच्याशी काय कंपॅरिझन करणार पण लक्षात येतोय का तिच्या मागे जायचं मग आपल्याला क्लिअर आहे का जमेल आपल्याला डिसाइसिव कॅन्डल शोधायची म्हणजे कशी की जी डोजी नको आणि कोणत्या तरी कॅन्डलच्या मध्ये नको इनसाइडर बस एवढंच म्हणजे काय करा पहिले इथून 3:30 मागे मागे सरका ओके एक तर 3:30 पण असू शकते किंवा मागे मागे जायचं कुठपर्यंत ज्यापर्यंत मला पहिली प्लेन कॅन्डल भेटत नाही मागून जायचं ना आता पहिली प्लेन कॅन्डल भेटायला पाहिजे आणि ती डोजी प्लेन भेटते म्हणजे डोजी तर राहणारच नाही ना आणि इनसाइडर नको कोणत्या तरी कॅन्डलचा आता सपोज मी मागे गेलो 2:45 कॅन्डल बघा ओपन इक्वल टू लो आहे का तिचा ओपन इक्वल टू लो आहे का ओपन इक्वल टू लो आहे 2:45 हा मग फरक आहे ना फरक आहे ओपन इक्वल टू लो नाही इक्वल म्हणजे इक्वल मॅथ आहे नाही ना फरक आहे म्हणजे फरक आहे सोडून द्या थोडं मागे जा पुढची मागते त्या मागची कॅन्डल 2:30 ओपन इक्वल टू लो आहे का तो पण 10-7 पैसे अजून थोडं मागे जाऊ आता रोजी सगळ्या मध्ये 1:30 बघा बरं पहिले आहे पण ती मध्ये ना कोणाच्या तरी 1:30 मध्ये ना ती 1:30 आहे पण 1:30 मध्ये चालेल का ती पण नाही इनसाइडर आहे आता 1:30 बघा 1:30 चालेल का 1:30 कोणाच्याच मध्ये नाही आहे बरोबर आहे जे काय दोन तिच्या मागच्या कॅन्डल 2-3 मध्ये होत्या पण तिची मोठ्या कॅन्डलच्या मध्ये होत्या तिला पण ब्रेक करून टाकलं तिने आता 1:30 कॅन्डल आपल्यासाठी डिसाइसिव्ह आहे 1:30 आता तिचा जो लो आहे तो किती आहे
करंट फेज फाइंड आउट करायचा कसं फाइंड आउट करतो जसं सेमिनारला मी बोललो होतो डायरेक्टली क्लोजिंग वापरली होती रँडमली आपल्याला आता ऍक्युरसी वाढवायची आहे तुम्ही डायरेक्टली कालची जी 1994 मध्ये आणलं तरी होऊन जाणार आहे पण त्यात कधी तरी तुम्ही पकडले जाणार मार्केट मध्ये मला मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे आपला ऍक्युरसी 90-95% नाही सपोज तर त्यासाठी फक्त एवढं एक काम करायचं आहे याच्यात एखाद ठिकाणी मागे पुढे झालं तर खूप मोठा फरक पडणार नाही फक्त 3:15-3:30 पासून मागे मागे जायचं पहिली प्लेन कॅन्डल शोधायचं आणि तिचा जो लो असेल तो दोघांचा मध्ये आहे का तेवढं शोधायचं जर वरती असेल अप फेज खाली असेल तर डाऊन फेज आता 1:30 वाजेची जी ओपन पहिली कॅनल आहे 1979.99 ती या अबाऊ एरोच्या पहिली जी व्हॅल्यू आहे तिच्यापेक्षा वरती आहे का खाली आहे वरती तर कोणता फेज दाबायचं मग परत अप फेज करायचं तिथं नाही करताय ना आपल्या सिस्टमवर करायचं ना आपण ही व्हॅल्यू शोधून घ्यायचं डोक्यात घ्यायचं फक्त आपल्या सिस्टमवर जाऊन फक्त अप फेस करून घ्यायचं की 1979 आता या दोघांच्या मध्ये आलेलं आहे का अबाऊ आणि बिलोच्या या व्हॅल्यूचा अबाऊच्या पुढे आणि बिलोच्या पुढे जी व्हॅल्यू आलेली आहे त्या दोघांचं मध्ये आहे का 1979 जास्त आहे का कमी आहे ज्यापर्यंत ते मध्ये येत नाही त्यापर्यंत पुढे जायचं आता आहे का अजून ज्यापर्यंत मध्ये येत नाही तेवढं काय फक्त आपला स्किल कुठे येते हे जे डिसाइसिव्ह कॅन्डल शोधायचं स्किल आहे ना तेवढाच आपलं स्किल बाकी तर सिस्टम करून देणार तुम्हाला बरोबर डिसाइसिव्ह कॅन्डल आली अप फेज जागा नाही आली चुपचाप बसून राहायचं ज्यापर्यंत परत पुढची डिसाइसिव्ह कॅन्डल येत नाही त्यापर्यंत काही चेंजेस करायचे एवढं आणि हे स्किल कदाचित तुम्ही 1 वेळेस चुकणार 2 वेळेस करणार पण रोज 5 स्क्रिप्ट जो आम्ही तुम्हाला देतोय तर त्या लेवल आपोआप तुम्हाला मॅच मारायला सुरुवात होती म्हणजे तुम्हाला कळेल की तुम्ही डिसाइसिव्ह कॅन्डल बरोबर शोधतायत की नाही शोधताय तुम्हाला एकच स्किल वाढवायचे डिसाइसिव्ह कॅन्डल शोधता येणं गरजेचं आहे बस आणि त्यासाठी दोनच रूल डिसाइसिव्ह कॅन्डल शोधण्यासाठी इन्सायडर कॅन्डल नको आणि डोजी नको बस प्लेन कॅन्डल मागून जेव्हा मार्केट चालू आहे सपोज जर तुम्ही मंडेला आले 12 वाजता तर 12 वाजता आले तुम्ही तर 12 पासून मागे जायचं जी सगळ्यात लेटेस्ट डिसाइसिव्ह कॅन्डल असेल तिला मध्ये घेऊन या संपला विषय आता आपण ही काय घेतो 3:15 पासून का घेतोय कारण की आता याच्या पुढे मार्केट चालू झालेलं आहे ना उद्या मंडेला सपोज तुम्ही 10 वाजता आले तर 10 वाजेपासून सगळ्यात पहिली डिसाइसिव्ह कॅन्डल दोघांच्या मध्ये घेऊन या तेव्हा मार्केट अप ट्रेंड डाऊन ट्रेंड काय असेल ते भेटून जाईल आले का 1979 आता थोडस बाकी राहून गेलं अजून जायचं आता आले हा बाय पॉईंट सेल पॉईंट उद्या जर सपोज सेल पॉईंटच्या खाली मार्केट गेलं 1973 तरच रिलायन्स डाऊन ट्रेंड मध्ये जाईल त्यापर्यंत रिलायन्स मध्ये सेल करायचा विचार करायचा नाही क्लिअर आहे आणि अप ट्रेंड साठी काय 1983-84 राऊंड अप करूया ठीक आहे आता या व्हॅल्यू सिस्टम मध्ये कसं वापरायचं बाय ऑर्डर कशी लावायची सेल ऑर्डर कशी लावायची वरच्या इम्प्लिमेंटेशन कसा बॉक्स वापरायचा हे सगळं आपण आता थोडस जेवण करून घ्या लंच करून घेऊया आणि मग करूया 2:30 वाजलेले 3:15 वाजता परत येऊ शकता ठीक आहे 3:15 पर्यंत शार्प परत या मी पण 3:15 वाजता इथे ठीक आहे